नमस्कार. मी सना सुधाकर साटेलकर. मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रजांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणा क्रिएशन माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनात कविवर्य बाळ बोरकर यांच्या लेखणीतून अजरामर झालेली कविता माझ्या गोव्याच्या भूमीत ही आपल्या पुढे सादर करण्याचा मी प्रयत्न करते. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाळामधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारा पुढे सोन्या चांदीच्या रे धारा, सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाना विण फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दा विण बोले, भाव शब्दा विण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत गडे साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोन केवड्याचा हात, सोन केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, अथित्याची अगत्याची साऱ्या षडरसांची नांदी, साऱ्या षडरसांची नांदी. धन्यवाद.